नमस्कार, मी संजीवनी बागवे. पुन्हा एकदा तुमचे माझ्या युट्यूब चॅनल मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे सुरमय फ्राय. चला तर मग साहित्य बघू. ह्या सुरमय घेतले का, सुरमईचे पीस आहेत. हे स्वच्छ मी धुतले आहेत. हा लाल मसाला, हे आगूळ, ह्याच्याबद्दल तुम्ही चिंचेचा कोळ किंवा लिंबू पण लावू शकता. हळद, तांदळाचं पीठ, रवा, मीठ आणि हे थोडं आला लसूण पेस्ट. प्रथम आपण ह्याला ना मीठ आणि हळद लावून घेऊया. मीठ एक चमचा घातलाय आणि हळद अर्धा चमचा. आगूळ टाकूया एक चमचा आणि चांगला मिक्स करून त्याला 30 ते 40 मिनिटं ठेवून द्यायचं. त्याच्यावर थोडासा लाल मसाला टाकायचा. आगूळ पूर्ण ह्याला पूर्ण मीठ आणि आगूळ चांगलं लागायला पाहिजे. हळद आता याच्यात आपण एकच चमचा मोठा लाल मसाला टाकायचा. लसूण पेस्ट, लाल मसाला, आगूळ, मीठ, हळद हे लावून ह्याला पूर्ण अर्धा तास तरी याला मॅरिनेट करायला ठेवून देऊया. झाकण करून आता अर्धा तास आपण झालेला आहे मॅरिनेट करून. आता आपण ना ह्याच्या कोटिंगसाठी तांदळाचं पीठ आहे एक वाटी आणि त्याच्याशी थोडा रवा. तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. लाल मसाला याच्यात टाकल्यानंतर मी थोडा टाकते. तुम्हाला जर झणझणीत हवं असेल तर तुम्ही जास्त टाका. आणि मीठ पण ह्याच्यात टाकलेलं आहे आणि परत आगूळ असतं त्याला पण, आगूळला पण मीठ असतं म्हणून मीठ थोडं कमी टाका. चांगलं मिक्स करून घ्यायचं. पुढे तवा आपण गरम करत ठेवलेला आहे. ठीक पीस याच्यात घोळवायचा. चारी साईडने याच्या लावून घ्यायचा. कधी कधी काय होतं, तांदळाचं पीठ नसतं आपल्याकडे, त्या तुम्ही रव्यात घोळवलं तरी चालेल किंवा रवा नसतो त्या तांदळात घोळवलं तरी चालेल. पण मी याच्यात दोन्ही रवा आणि तांदळाचं पीठ दोन्ही वापरते मी. त्याने काय होतं, कुरकुरीत होतात पीस. तेल टाकू. आता तवा गरम झालाय, आता आपण त्याच्यात तेल टाकू. तेल तापेपर्यंत गॅस फुलट ठेवायचा, नंतर कमी करायचा. आता हे बघा कसे व्यवस्थित त्याला सगळं रवा तांदळाचं पीठ लागलेलं आहे. तेल तापलं आणि पीस एक एक ते
त्याची फ्लेम पूर्ण कमी केली आहे परतून घेतो लागेल तसं तो तेल सोडत जायचं त्याला काही जास्त मसाला लावायची गरज नाही तर त्याला मच्छीला एक वेगळीच चव असते म्हणून बोलतात ना मच्छीच्या वासाने पोट भरतं पाच मिनटं असंच ठेवतं पाच पाच मिनटात त्याला उलटं येतं वीस ते पंचवीस मिनटं भाजायचं त्याला आणि सुक्या मच्छीसारखं दाबून दाबून नाही भाजायचं त्याची सगळी चव निघून जाते चांगली कुरकुरीत झाली तुम्ही डीप फ्राय पण करू शकता ह्याला आणि एक म्हणजे हे काटे नसतं याच्यात एकच काटा असतो त्यामुळे मुलांना काटे काढून द्यायची काही टेन्शन नसतं दोन तीन वेळा त्याला उलटवलं आहे आता आपण थोडंसं लावतो म्हणजे ह्या साईडने पण थोडं भाजलं आता थोडं उभे करायचं ह्या साईडचा भाग कुरकुरीत होतो त्याला शिजलं की नाही बघायची गरज नसते पंधरा ते वीस मिनटात हे चांगलं शिजून येते तर झाकण बिकण काय ठेवायचं नाही साईड नका त्याचा कडक चांगला हे करून घ्यायचा आता मच्छी फ्राय आपली झालेली आहे तर घ्यास मी बंद करते आता आपण एक एक पीस आहे प्लेटमध्ये सुरमई फ्रायची रेसिपी कशी वाटली तुम्ही कमेंट्समध्ये मला नक्की कळवा आणि एकदा तरी करून बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा थँक्यू